नमस्कार, मी सिद्धांत गाडगे गुरुजी पुणे। आज आपल्या विश्वशांतीसाठी अग्निष्टोम महासोमयागाचा आज द्वितीय दिवस प्रारंभ होत आहे। यज्ञविधींमध्ये आज सुरुवातीला प्रायणीय इष्टी या यज्ञविधीपासून सुरुवात होणार आहे। यज्ञ प्रक्रिया सुरुवात झालेली आहे। एक बाजूला प्रायणीय इष्टी ही आदिती आणि तिच्या सोबतच्या 4 देवता यांच्या प्रीत्यर्थ आजची इष्टी ही पहिली सुरुवात होत आहे। या इष्टीचं महत्व असं आहे की पूर्वी यज्ञ करताना देवतादिकांना दिशांची माहिती होत नव्हती, म्हणून देवमाता आदिती हिने या ज्या आपल्या देवता आहेत त्यांना दिशांची माहिती करून दिली की ही पूर्व आहे, ही दक्षिण आहे, ही पश्चिम आहे, ही उत्तर आहे। म्हणून आदिती करता आजचा हा यज्ञ पहिला विशेष आहे। आणि देवतादिकांनी ह्या यज्ञाच्या वेळेसच आदितीला एक वर दिला की हे माते, आपण आम्हाला दिशा दर्शन केल्यामुळे यज्ञाच्या सुरुवातीला पहिली इष्टी ही तुमच्या प्रीत्यर्थ होईल, म्हणून त्याचं प्रायणीय नाव आहे। आणि अशीच यज्ञाची शेवटची इष्टी आहे, त्याला उदयनीय इष्टी म्हणतात। ती सुद्धा आदिती माते करताच ही सांगितलेली आहे। ह्या इष्टीचं महत्व असं आहे की ह्यामध्ये 1 2 3 4 5 ह्या पद्धतीने देवता असतात, पथ्या स्वस्ती इत्यादी। शेवटचं आदिती हे आहे। त्यामध्ये आता जेव्हा हे उदयनीय इष्टीमध्ये ह्या देवता येतील तर पहिल्यांदा 5 नंबरचं 1 नंबरला जाईल, 4 नंबरचं 2 ला येईल, असं उलटा क्रम होऊन या यज्ञाची समाप्ती होईल। याला उदयनीय इष्टी म्हणतात। ह्या इष्टीने यज्ञाची सुरुवात होत असते, म्हणून ह्याला प्रायणीय इष्टी, प्राय म्हणजे सुरुवात करण्याची इष्टी, म्हणून याचं नाव प्रायणीय इष्टी। हा पहिला विधी आता सुरुवात झालेला आहे प्रायणीय इष्टीचा। याच्यानंतर आपल्याकडे जो येईल त्याला सोमक्रय म्हणून विधी आहे। म्हणजे इथे यज्ञाकरता लागणारा जी काही सोम वनस्पती आहेत, म्हणजे सोमलता आहेत, हे आपल्याला विकत घेणे किंवा त्या आपण प्राप्त करणे, ह्या विधीला सोमक्रय असं म्हणतात। सोमक्रयामध्ये जेवढे यज्ञाकरता लागणारे जे सोम वनस्पती आहेत त्यांची त्या विकणाऱ्याकडनं विकत घेऊन त्याला जे काही यथामूल्य यथायोग्य भाव देऊन आपण त्याच्याकडनं ते विकत घ्यायचं। आणि आपल्या यज्ञामध्ये सोम राजा आहे, सगळ्या औषधी वनस्पतींचा राजा ही सोम वनस्पती आहे, म्हणून आपण राजा आपल्या यज्ञाकरता येत आहे ह्या उद्देशाने, म्हणून आपण त्या सोमाचं स्वागत करण्याकरता परत एक इष्टी करणार आहोत। ह्या इष्टीला आतिथ्य इष्टी, अतिथी आलाय म्हणून एक यज्ञ करायचा आहे। सोम हा राजा आहे प्रत्यक्ष, म्हणून त्याच्या प्रीत्यर्थ तो आलाय यज्ञशाळेत याच्याकरता म्हणून आपण एक इष्टी करत आहोत। याला आतिथ्य इष्टी, इष्टीतच त्या विषयाचं नाव आहे, म्हणून त्या इष्टीलाच अतिथीची इष्टी, अतिथीची पूजा, म्हणून त्या अतिथी करता आपण आतिथ्य इष्टी करून आज दुसरी इष्टी आजच्या यज्ञाची संपन्न करणार आहोत। त्यानंतर आपल्याला प्रवर्ग्य विधी हे फार उत्तम असं विधान आपल्या यज्ञ प्रक्रियेतलं। प्रवर्ग्य हे एकूण 6 वेळा होणार आहे आजपासून। सकाळी दुपारी, सकाळी दुपारी, सकाळी दुपारी, ह्या पद्धतीने हे प्रवर्ग्य विधान होत राहील। या प्रवर्ग्य विधानामध्ये या विधानाचं असं महत्व आहे की ह्याचे अनेक प्रकारचे उपयोग सांगितलेले आहेत। उत्तमरित्या पाऊस पडावा किंवा दुष्ट शक्तींचा किंवा दुष्ट व्हायब्रेशनचा नाश व्हावा, जे काही अनेक प्रकारचे आज आपल्या देशात किंवा पूर्ण विश्वामध्ये जे काही विविध प्रकारचे नैसर्गिक आपत्ती येत आहे, ही दूर होण्याची ताकद ह्या वैश्विक सोमयागामध्ये आहे। असे सोमयाग वारंवार घडत गेले तर ह्या नक्की प्रक्रिया किंवा हे जे येणारी संकट आहेत ही फारच दूर होतील, अशी ह्या यज्ञाची संकल्पना आहे। तर जे प्रवर्ग्य विधान जो आहे हे भूमी आणि अंतरिक्ष मंडल यांचं सांधा जोडण्याचं काम, किंवा ते ह्याच्या यज्ञामध्ये एक आख्यायिका सांगितली जाते की पूर्वी जेव्हा सत्रयाग झाला त्याचे गृहपती भगवान विष्णू होते। भगवान विष्णू ह्या यज्ञाचं फल, तेव्हा यजमानांना फलप्राप्ती होईल किंवा सर्वांना फलप्राप्ती होईल ह्याकरता हा यज्ञ केला। तर भगवान विष्णू ते यज्ञाचं पुण्य घेऊन वैकुंठाकडे गमन करते झाले एकटे सगळ्यांना चुकून। त्यामुळे सर्व लोक त्यांच्या मागून त्यांचा पाठलाग करत गेले
तेव्हा त्यांच्याशी युद्धसज्ज होण्याकरता भगवान विष्णूंना हा यज्ञाचं पुण्य प्राप्त झाल्यामुळे धनुष्यबाण विष्णूंना मिळालं, जे भगवानांच्या हातात दिसतं. तर ते प्राप्त होत राहताना की आपण जे प्राप्त राहिल्यावर हे सगळे मागून देवता आले प्राप्त झाल्यानंतर. तर आता म्हणून विष्णू सज्ज झाले युद्ध करण्याकरता. तर तेव्हा सज्ज असताना त्यांनी धनुष्य भूमीवर ठेवला होता आणि असं त्याच्यावर हनवटी ठेवून उभे होते. तर ह्या यज्ञाचं हे फळ घेऊन जात असल्यामुळे सगळ्या देवता, काही सूक्ष्म जंतू म्हणजे आज आपण वाळवी जी म्हणतो त्या वाळवीचं उत्पत्ती त्या देवतांपासून झाली. ती वाळवी, ती प्रत्यंचा जी धनुष्याची दोरी असते, त्या दोरीला ती वाळवीने ती दोरी पोखरली आणि जे इथं जो धनुष्याचा भाग होता त्यांनी भगवान विष्णूंचं जे तोंड मुख आहे हे आकाश मंडळात गेलं आणि त्याचं सूर्यनारायण आपण जे बघतो किंवा सूर्यमंडळ म्हणतो ते तिथून उत्पत्ती झाली. म्हणून भूमी आणि सूर्याचं सांधा करण्याकरता किंवा ते मुख परत जोडण्याकरता अश्विनी कुमार हे जे देवतांचे वैद्य आहेत त्यांनी शस्त्रक्रियेत ही जी संधान करून, प्रवर्गीय संधान करून ही एक प्रकारची ऑपरेशन, नवीन भाषेत म्हणायचं तर शस्त्रक्रिया केली. आणि हे भूमी आणि सूर्याचं एक असलेलं जे नातं किंवा ऑपरेशन करून त्या दोघांना एक करण्याचा प्रयत्न जे केलं त्याला प्रवर्गीय विधान म्हणतात. म्हणून हे प्रवर्गाच्या आहुत्यावरती उंच आकाशात झेपावतात, वातावरण शुद्धी करता, उत्तमरित्या पाऊस पडण्याकरता किंवा ज्या ह्या वाईट शक्ती संपूर्ण विश्वात आहेत, अनेक ठिकाणी भूस्खलन होत आहे किंवा अनेक प्रकारच्या वैश्विक आपदा येत आहेत म्हणजे नैसर्गिक आपत्ती येत आहेत, त्या दूर करण्याकरता ह्या प्रवर्ग्याचं विधिविधान आपण आज करणार आहोत. हे प्रवर्ग्याचं विधिविधान झाल्यानंतर आजच्या दुसऱ्या दिवसाची समाप्ती होईल आणि तिसऱ्या दिवसाला उद्या सकाळी प्रारंभ होईल. आज आपल्याला इथे प्रवर्गीय विधान एक करून आपल्याला थांबायचं आहे. ओम नमस्ते.